सुजलाम सुफलाम तसेच राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या भारत देशाच्या त्रिपुरा येथे काही समाजकंटकांनी दोन समाजात संघर्ष निर्माण झाल्याच्या अफवा पसरविल्या ज्याचा परिणाम अमरावती शहरामध्ये गेल्या शुक्रवारी बघायला मिळाला ज्यामध्ये मुस्लिम समाज आणि हिंदू समाज समोर आले होते परिणामी यामध्ये अनेक निर्दोष नागरिकांचे नुकसान सुद्धा झाले यालाच अनुसरून भारतीय जनता पार्टीद्वारे शनिवारी पूर्णता बंद पुकारण्यात आले होते या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील धारणी शहरात व्यापाऱ्यांनी स्वयंप्रेरणेने आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून भाजपाकडून करण्यात आलेल्या बंदला चांगला प्रतिसाद दिला जे हिंसा झाली होती दोन समाजामध्ये मोठा त्या ठिकाणी दिसून आला होता त्याचा गेल्या दोन असे दिवसापूर्वी अमरावती शहरामध्ये झाला आणि त्या ठिकाणी सुद्धा दोन समुदायामध्ये संघर्ष झाला पण यानंतर भाजपाद्वारे आज बंद पुकारण्यात आले आहे आणि त्याचा मोठा असर धारणीमध्ये सध्या स्थितीमध्ये आपल्याला दिसून येत आहे धारणीतील प्रतिष्ठाने आपल्याला जवळपास बंद दिसत आहे आणि तसे बघितले तर धारणी शहराचा नेहमी जो वातावरण आहे तो शांत असतो आणि येथील जे नागरिक आहे ते एकता आणि एकात्मतेचा प्रतीक देताना नेहमीच दिसून येतात तसे बघितले तर धारणी शहर आपल्या देशाप्रमाणे एकता आणि एकात्मतेचा तसेच सर्व धर्म सहिष्णुतीचा संदेश देणारे शहर असून या ठिकाणी सर्व धर्मातील नागरिक एकोप्याने राहतात जरी अमरावती शहरामध्ये दोन समाजात संघर्ष निर्माण झाला असला तरी धारणी शहरात याचा कोणताच शहरा नागरिक आजही जसे जात आहेत तसेच आपल्या सामाजिक संबंध टिकून ठेवल्याचे दिसून येत आहे गाव बहुत अच्छा आहे बस इतना बोल के जय हिंद जय भारत त्रिपुरा की घटना को लेकर काफ़ी दूर बसे अमरावती शहर में कुछ असामाजिक तत्वों ने मिलकर जो दंगा फसाद किया है आज उसका असर पूरे अमरावती जिले में देखने को मिल रहा है और ये अच्छी बात नहीं है कहीं पर कोई घटना होती है और आप जाकर इतने दूर लंबे बैठकर ये घटना ऐसी करते हैं तो ये अच्छी बात नहीं है हमको एक जो एक दूसरे से मिलजुल कर रहना है और उस बेस पर आज यहाँ जो बंद पुकारा गया है उसके अंदर ये देखने को मिल रहा है कि भाई काफ़ी बड़े तादाद में लोगों ने धारणी में जो अमरावती की घटना है त्रिपुरा की घटना के लिए नहीं लेकिन अमरावती की घटना में जो नुकसान हुआ उसके लिए यहाँ पर स्वयं स्पूर्त से बंद रखा है कोई व्यक्ति घुमा नहीं कुछ नहीं लोगों ने सब अपनी जवाबदारी से यहाँ पर बंद रखा है तो भविष्य में ऐसी घटना न हो और इस तरीके का तनाव पैदा ना हो इसके लिए हम सभी ने जो भी समाज के जो भी तबके के जो बड़े बड़े लोग हैं उनने ये प्रयत्न करना चाहिए कि एक दूसरे में भाईचारा बना हुआ रहे धन्यवाद बदला अनुसरण धारणी पुलिस निरीक्षक सुरेंद्र बेलखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व धारणी पोलीस कर्मचारी आणि पोलीस अंमलदार यांचा कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याचा बाबत तगडा बंदोबस्त दिसून आला स्थानिक पोलीस प्रशासनाकडून सर्व नागरिकांना कायदा व सुव्यवस्था कायम ठेवून शांतता कायम राखण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे तर दुसरीकडे धारणी शहरातील व्यावसायिक व नागरिकांनी अमरावती दोन समाजामध्ये झालेल्या संघर्षाचा तीव्र निषेध करून धारणी शांततामय वातावरण कायम ठेवले आहे हे विशेष आज इस घटना कल जो अमरावती में घटना घटित हुई शांतिपूर्वक मोर्चा निकाला जा रहा था और जिस प्रकार से लाठी चार्ज वगैरह हुआ तफावत की बातें हुई कुछ लोगों का नुकसान हुआ कुछ अम सामाजिक तत्वों की वजह से ये सारी घटनाएँ घटित हुई इस घटना का निषेध करने के लिए आज धारणी शहर में पूरी तरह से बंद रखा गया और इस धारणी शहर के तमाम व्यापारियों का मैं भारतीय जनता पार्टी की ओर से बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ कि बहुत शांतपूर्वक तरीके से किसी के न कुछ भी न कहते हुए यह जो आज धारणी में बंद रखा गया इसलिए यहाँ का व्यापारी इस घटना का निषेध व्यक्त करता है ऐसा इस पर से जाहिर होता है और ऐसी घटना दोबारा न हो इसलिए हम सब मिलजुल करके जिस प्रकार से मेलघाट का माहौल है इसको किसी भी प्रकार से न बिगड़ने दिया जाए इस और हमारा ध्यान रहना चाहिए और इसके ऊपर हमने सब ने मिलकर अपना कर्तव्य बनता है कि हम इस घटना के ऊपर हम हमारे तरफ से जिस प्रकार से निषेध व्यक्त कर रहे हैं पूर्वक तरीके से निषेध व्यक्त हो रहा है इसलिए सभी व्यापारियों का फिर से एक बार आभार व्यक्त करता हूँ सुलेमान मेमन जुगल किशोर जयसवाल विदर्भ न्यूज धारणी